गुड मॉर्निंग. आपण आज विद्यार्थ्यांसाठी टेस्ट कशी बनवायची, तिचा रिझल्ट कसा पाहायचा हे पाहणार आहोत. आता कोरोनामुळे सर्व काही ऑनलाईन चालू आहे आणि या डिजिटल युगात आपल्याला टेस्ट बनवायला यायला हवी. तसेच ती विद्यार्थ्यांपर्यंत टेस्ट पोहोचून विद्यार्थ्यांचे पेपरही ऑनलाईन घेता यावे. यासाठी आपण टेस्ट कशी घ्यायची, तसेच त्याचा रिझल्ट कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया. प्रथमतः जाऊया आपण गुगलवर गेल्यानंतर आपल्याला गुगलमध्ये सर्च करायचं आहे TEST म्हणजे टेस्ट MOZ.com testmoz.com जायचं आहे आणि सर्च म्हणायचं आहे. ठीक आहे, testmoz.com आपण गेल्यानंतर अशा पद्धतीचं आपल्याला पुढे पेज दिसेल. इथं लिहिलं आहे बिल्ड अ टेस्ट, यावर आपण क्लिक करायचं आहे. ठीक आहे, टेस्ट नेम, आता सध्या आपली युनिट टेस्ट चालू आहे तर आपण लिहूया इथं युनिट टेस्ट. इथं आपण काही लिहू शकतो, आपल्या टेस्टचं नाव, सब्जेक्टचं नाव. ठीक आहे, युनिट टेस्ट 1. आता इथं पासवर्ड आपल्याला टाकायचा आहे. ठीक आहे, मग पासवर्ड हा ॲडमिन पासवर्ड आहे आपला, तर आपण व्यवस्थित पासवर्ड टाकूया. आपण पासवर्ड टाकूया शरद, SHARAD, स्मॉलमध्ये आपण शरद पासवर्ड टाकला आहे. इकडं पण आपण शरद लिहूया SHARAD. ठीक आहे, आणि इथं आपण क्रिएट टेस्ट म्हणायचं. आता ज्यावेळेस आपण टेस्ट क्रिएट करतो त्यावेळेस आपण लॉग इन होतो. इथं आपल्यापुढे मेनू दिसतो आहे. मेनूमध्ये डॅशबोर्ड, सेटिंग, क्वेश्चन्स, पब्लिश आणि रिझल्ट दिसत आहेत. ठीक आहे, यामध्ये आपण डॅशबोर्ड म्हणजे ही संपूर्ण माहिती आपल्यापुढे रिझल्ट पाहण्यासाठी, पब्लिश, ॲड क्वेश्चन करण्यासाठी ही संपूर्ण आहे. मेनूमध्ये गेलो, सेटिंगमध्ये जेव्हा आपण जाऊ त्यावेळेस सेटिंगमध्ये आपल्याला या युनिट टेस्टच्या तिथं आपण स्कूलचं नाव देऊ शकतो. ठीक आहे, मग आपल्या स्कूलचं जे काही नाव असेल ते आपण टाकू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतरनी ज्यावेळेस पेपर चालू होतो त्याचे गुण किती किंवा वेळ काय पेपरचा ते आपण देऊ शकतो. ह्याद्वारे आपण त्याचं पेज रंग जो आहे, कलर, तो चेंज करू शकतो. इथं क्वेश्चन सेटिंगमध्ये ऑल क्वेश्चन मुलांना दिसावेत यासाठी ती सेटिंग आहे, का एकच क्वेश्चन मुलांना दिसावा पर पेजवर त्यासाठीची सेटिंग आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरने आपल्याला पुढे रिव्ह्यू सेटिंग, कन्क्लुजन टेस्ट म्हणजे टेक्स्ट, तर त्यामध्ये आपल्याला लिहायचं आहे की समजा पेपर ज्यावेळेस सबमिट होतो त्यावेळेस तिथं काय दिसायला हवं. इथं लिहिलं आहे शो अ कस्टम मॅसेज इफ द स्टुडंट पास ऑर फेल. तर इथं आपल्या लक्षात येईल, इथं ज्यावेळेस आपण क्लिक करू त्यावेळेस किती पर्सेंटला आपल्याला पास ठेवायचं आहे. समजा आपण 35% पास ठेवलं आहे. पास झाल्यानंतर मुलांना कोणता मॅसेज जायला हवा, पास, ठीक आहे, किंवा अभिनंदन आपण म्हणू शकतो. इथे मॅसेज टाकू आपण फेल, समजा फेल झाल्यानंतर काय मॅसेज जायला हवा, फेल, मग आपण अभिनंदन म्हणजे फेल म्हटल्यानंतर आपण क्षमस्व किंवा पुन्हा एकदा व्यवस्थित प्रयत्न करा अशा पद्धतीचे मॅसेज टाकू शकतो. पास म्हटल्यानंतर अभिनंदन अशा पद्धतीचे आपण मॅसेज टाकू शकतो. ठीक आहे, हू कॅन टेक युअर टेस्ट, ॲनिवन म्हणजे कोणी एक्झाम देऊ शकतो. जेव्हा आपण लिंक पाठवतो त्यावेळेस कोणी एक्झाम, किंवा काहींनाच द्यायचे तर आपण पासवर्ड पण ठेवू शकतो. समजा आपण पासवर्ड ठेवूया इंडिया. ओके, इंडिया पासवर्ड ठेवला आहे. त्यानंतरने हाऊ मच टाईम डू टेस्ट टेकर्स हॅव टू कम्प्लीट द टेस्ट, मग किती वेळ ती एक्झाम व्हायला हवी, तर समजा आपण 10 मिनटं लिहूया इथं. हाऊ मेनी टाईम्स कॅन समवन टेक युअर टेस्ट, एका नावाचा व्यक्ती किती वेळा एक्झाम देऊ शकतो, तर फक्त 1 वेळा किंवा 2 वेळा आपण देऊ शकतो. त्यानंतर आपण ही सेव्ह करायचं आहे. ज्यावेळेस आपण सेव्ह करतो त्यावेळेस वर जायचं, इथं सेटिंग अपडेट येतं, मग ॲटोमॅटिकली आपल्या सेटिंग सगळ्या सेव्ह झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण क्वेश्चनमध्ये जाऊया. ओके, क्वेश्चनमध्ये पेपर आपल्याला टाईप करायचे, त्यावेळेस इन्सर्ट ऑप्शन येतो. इन्सर्टमध्ये लिहिलं आहे बघा, मल्टिपल चॉईस चूज 1, मल्टिपल चॉईस चूज मेनी, ट्रू फॉल्स, मॅचिंग. त्यामध्ये आपण समजा मल्टिपल चॉईस चूज 1मध्ये गेलो आपण. ठीक आहे, इन्सर्टमध्ये जाऊया पुन्हा एकदा आणि मल्टिपल चॉईस चूज 1मध्ये गेलो तर इथं क्वेश्चन्स आपण टाईप करायचं आहे. ठीक आहे, क्वेश्चन्स आपण मराठीत टाईप करूया. ओके, प्रश्न विचारूया, सोर किती, मराठीत सोर किती, मराठीत स्वर किती, स्वर किती, हा एक आपण प्रश्न विचारू शकतो त्यांना आणि हा क्वेश्चन मार्क दिला. चॉईस 1 म्हणजे पर्याय 1 आपण टाकूया. तर पर्याय 1मध्ये समजा आपण टाकले 12
आणि हे आपलं करेक्ट उत्तर आहे. तर 12ला तिथं क्लिक करायचं आहे आणि जो डॉट आहे इथला 3 नंबर चॉईसमधला तो इथं टाकायचा आहे आणि हे 12 उत्तर आपलं कन्फर्म झालं. मग इथं टाकूया 14, इथं टाकूया 15 आणि हा चॉईस 4 नको आहे आपल्याला, तर मग त्याच्यावर क्लिक करा आणि इथं डिलीटचं बटन आहे, इथं डिलीट करा आणि 12 आपण व्यवस्थित क्लिक करूया. पुन्हा एकदा इन्सर्ट ऑप्शन आला आहे, पुन्हा एकदा आपण चूज 1मध्ये जाऊया. पुन्हा एकदा दुसरा प्रश्न विचारूया. स्वरादी ओळखा. स्वरादी DI स्वरादी ओळखा. ठीक आहे, ओळखा. स्वरादी झाले, स्वरादी असतं ते काय हरकत नाही पण. ठीक आहे, मग स्वरादी ओळखा. मग स्वरादी कोणकोणते आहेत ते ओळखण्यासाठी आपल्याला समजा अ आ अ. त्याच्यानंतर आपण प्रश्न विचारूया ई. ओके, मोठा ई घेऊया आपण. इथं लिहू आ. ठीक आहे, आता लक्ष द्या. आ लिहिलं आहे आणि त्याच्यानंतर आपण भ लिहूया. ओके, आता ह्याच्यातलं उत्तर आहे आ. तर मग अशा पद्धतीने आपण आ ह्याला करेक्ट करू शकतो. दुसरा प्रश्न तयार करायचा आपल्याला. समजा मल्टिपल चूज मेनी म्हणूया आपण. ठीक आहे, मेनी म्हटल्यानंतर इन्सर्ट करूया. ओके, तर इथं थोडंसं चुकलं आहे आपलं, इथं चुकून आपण मेनी केलं आहे. ओके, तर मग ह्या ठिकाणी प्रश्न चुकला आहे. तर इथं मायनसचं चित्र आहे बघा, मायनसचं रेडमध्ये, तर तिथं क्लिक करायचं आहे आपल्याला. ओके, म्हणजे कट होतं. यामध्ये आपल्याला चूज मेनी लिहायचं आहे. तर इथे लिहा नामे ओळखा. ठीक आहे, किंवा सामान्य नाम ओळखा लिहूया आपण. सामान्य नाम ओळखा. सामान्य नाम ओळखा. ठीक आहे, सामान्य नाम ओळखा. तर ओळखामध्ये आपल्याला जायचं आहे. तर येथील सामान्य नाम ओळखा लिहिलेलं आहे. मग इथं सामान्य नाम कोणतं येईल? समजा महेश, हे विशेष नाम आहे महेश. ठीक आहे, इथं नदी लिहूया आपण, नदी. ओके, इथं पर्वत लिहूया, पर्वत. ओके, आणि हे 2 आहेत. ठीक आहे, आणि चॉईस जो 4 आहे तो आपण डिलीट करायचा आहे आपल्याला. समजा ज्यावेळेस वाढवायचं त्यावेळेस क्लिक टू ॲड न्यू चॉईसमध्ये जायचं. मग आपला ऑप्शन वाढतो, तिथं वाढलं का नाही, तर मग आपण डिलीट करूया. हा ऑप्शन नको आहे आपल्याला. ठीक आहे, नदी आणि पर्वत हे त्याचे उत्तर आहे, सामान्य नाम ओळखा. ठीक आहे, मराठीत स्वर किती. त्याच्यानंतर पुन्हा एकदा प्रश्न मराठीतलाच घेऊया. चूज 1मध्ये समजा आपल्याला प्रश्न घ्यायचा आहे अनुस्वार ओळखा. अनुस्वार ओळखा. ओके, आणि अनुस्वार ओळखामध्ये आपल्याला विचारायचं आहे ता, प. ठीक आहे, प. आणि हा चॉईस 4मध्ये आपण डिलीट करूया. मग इथं विचारूया. आता मार्कच बघताल अनुसार ओळखा. हे आपण क्वेश्चन सेट केलेत, उत्तरही सेट केलेत. इथं पॉईंट्स आहेत. हा प्रश्न किती मार्काला ठेवायचा आहे? तर आपण हा 2 मार्काला ठेवू शकतो. ठीक आहे, हा आपण 2 मार्काला ठेवू शकतो आणि हा पण आपण समजा 2 मार्काला ठेवू शकतो. आपल्या म्हणण्यावर आहे. समजा अर्ध्या मार्काला ठेवायचं तर 0.5 करायचं. युअर टेस्ट हॅज 3 क्वेश्चन. ठीक आहे, इथं लिहिलं आहे आणि टोटल ऑफ 5 पॉईंट्स. 5 पॉईंट्स लिहिलं आहे. ठीक आहे, 6 पॉईंट्स आलं बघा. सर्च केल्यावर 6 पॉईंट आलं इथं. म्हणजे 6 मार्काची टेस्ट आहे, एक प्रश्न 2 मार्काला आहे. अशा पद्धतीने आपण पेपर तयार करू शकतो, एक 20 मार्काचा. ठीक आहे, पण ठीक आहे, आता आपलं तात्पुरत्या माहितीसाठी एवढी माहिती बस झाली. याच्यानंतर आपल्याला मेनूमध्ये जाऊन पब्लिशमध्ये जायचं आहे. पब्लिश करण्यासाठी इथं पब्लिशचं बटन आहे, ते पब्लिशचं बटन दाबायचं आपल्याला. ज्यावेळेस आपण पब्लिश दाबू त्यावेळेस बघा ही लिंक येईल. ही लिंक आल्यानंतर त्याचा पासवर्ड बघा इंडिया आहे, म्हणजे स्टुडंट लॉगिनसाठी. आणि ही जी लिंक आहे ही आपण एका पेजवर लिहायची आहे किंवा ही लिंक कॉपी करायची. मग इथं दिसलं आहे आपल्याला कॉफी लिंक लिहिलं आहे. कॉफी लिंक केल्यानंतर आपण ते एका ठिकाणी हे करूया, पेस्ट करूया. ठीक आहे, मग इथं आपण पेस्ट करूया. समजा
इथं पेस्ट केली आणि ही पाठवून दिली. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपण हा पेपर तयार केलेला आहे. आता रिझल्टमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला रिझल्ट कोणीच एक्झाम दिलेली नाही आत्तापर्यंत, त्यामुळे इथं रिझल्ट काहीच नाही आलेला युनिट टेस्ट 1चा. मग आपण इथं आता लॉगआउट होऊया. आता ज्यावेळेस आपण लॉगआउट होतो त्यावेळेस स्टुडंट लॉग इन येतं, युनिट टेस्ट नाव येतं, ॲडमिन पासवर्ड म्हणजे आपला पासवर्ड जो आपण मागाशी शरद म्हणून ठेवला होता तो. स्टुडंट लॉग इनमध्ये स्टुडंट लॉग इन करेल, त्याचं नाव टाकेल आणि पासकोड ठेवेल आपण जो इंडिया म्हणून ठेवला होता आणि एक्झाम स्टार्ट म्हणेल. समजा ही लिंक आपल्याकडून चुकून गेली तरीही काय हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याकडून ती लिंक गेली, पुन्हा आपल्याला त्या लिंकमध्ये जाण्यासाठी जे आपण व्हॉट्सअपमध्ये लिंक सेव्ह केली होती तिथं लिंकला पुन्हा एकदा क्लिक करा. ज्यावेळेस आपण लिंकला क्लिक करतो तर त्यावेळेस आपल्याला हे पेज ओपन होतं. मग स्टुडंट लॉग इनमध्ये समजा आपण नाव टाकूया, महेश नाव टाकूया, महेश. ठीक आहे, पासकोड टाकूया इंडिया, आय कॅपिटल आहे आपला आणि इंडिया. अशा पद्धतीने इंडिया टाकलेलं आहे आणि स्टार्ट म्हणायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं 6 मार्काची एक्झाम चालू होईल. अनुसार ओळखा, समजा आपण इथं ओळखला. मराठीत सूर किती 12 सूर असतात पण आपण चुकून 14 लिहिले. आणि सामान्य नाम ओळखा, इथं महेश लिहिला, एकच लिहिला, पण नदी पण आहे मग नदी पण लिहिला आपण. ओके, मग सबमिट केला. ज्यावेळेस सबमिट करतो आपण त्यावेळेस युनिट टेस्ट आपलं नाव आलं आहे महेश, आपल्याला 44% पडले आहेत. 6 पैकी आपल्याला 2.67. लक्ष द्या, मराठीत सूर आपले चुकले. इथं आपण महेश आणि नदी अशा पद्धतीनं केलं आहे. इथं सामान्य नाम ओळखाय विचारलं होतं, आपला महेश जो शब्द आहे तो चुकला आहे कारण तो विशेष नाम आहे. मग उत्तर होतं नदी आणि पर्वत. तर इथं बघा आपल्या 0.67 म्हणजे आपलं निम्म्यापेक्षाही निम्म उत्तर फक्त बरोबर आहे, त्यामुळे तेवढे मार्क दिलेत आपल्याला. अनुसार ओळखा इथं लिहिलं आहे. ठीक आहे, आणि आपल्याला इथे 2 मार्क मिळाले आहेत, वर आपल्याला 0 मार्क मिळाला आहे. अशा पद्धतीने आपण पास आपला रिझल्ट आला आहे, कारण आपण 35% पास ठेवलं होतं आणि आपल्याला 44% पडले. ठीक आहे, हा डेमो पेपर एक प्रकारचा. इथं स्टुडंट लॉगआउट होतील. आता ज्यावेळेस लॉगआउट होतील त्यावेळेस आपल्याला रिझल्ट समजा पाहायचा आहे, तर पुन्हा आपण व्यवस्थित त्याच लिंकवर जायचं आहे. त्याच लिंकवर गेल्यानंतर ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जायचं आहे. ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आपण आपला पासवर्ड जो शरद म्हणून ठेवला होता तो टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन ज्यावेळेस करतो इथं डू नॉट सेव्ह म्हणा, काय हरकत नाही. इथं मेनूमध्ये जा आणि इथं रिझल्टमध्ये जा. आता रिझल्ट आपल्याला दिसतील तर एक रिस्पॉन्स आहे बघा, इथं रिस्पॉन्स 1 आणि महेश नावाने मुलांनी एक्झाम दिली आहे. ही अशा पद्धतीची एक्झाम आहे. 3 प्रश्न आहेत, त्यातला पहिला जो प्रश्न आहे तो आपल्याला पहिला, दुसरा आणि तिसरा. ठीक आहे, अशा पद्धतीने त्याला 6 पैकी 2.67 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण रिझल्ट सगळ्यांचे पाहू शकतो. ही लिंक विद्यार्थ्यांना देऊ शकतो. ठीक आहे, इथं स्कोर आहे, हा त्रिकोण अशा पद्धतीचा आहे. हा त्रिकोण वरच्या साईडला पण होतो. ठीक आहे, कमी मार्कवाले सुरुवातीला येतात आणि जास्त मार्कवाले सुरुवातीला पाहिजे असतील तर आपण त्रिकोण अशा खालच्या साईडला ठेवू शकतो. ठीक आहे, महेशचा आपल्याला जर पेपर पाहायचा असेल तर एकदा महेशवर क्लिक करा, मग आपल्याला महेशचा पेपर दिसेल. महेशने कशा पद्धतीने पेपर दिला ती. इथं गो बॅक म्हणलं की आपण बॅक साईडला जाऊ शकतो. ठीक आहे, इथं मेनूमध्ये जा तुम्ही. मेनूमध्ये आपण सेटिंगमधले बघितलं आहे, सेटिंगमध्ये आपण रंगसुद्धा चेंज करू शकतो. समजा हा रंग ठेवू शकतो. पुन्हा एकदा आपल्याला ती सेव्ह कंटिन्यूस म्हणायचं आहे. ठीक आहे, ज्यावेळेस आपण एक्झाम पेपर क्वेश्चन पेपर ज्यावेळेस टाईप करतो त्यावेळेस फक्त रिफ्रेश म्हटला तर ॲटोमॅटिक ते सेव्ह होतं. इथं सेव्हचं बटन नाही आहे. ठीक आहे, आणि ज्यावेळेस आपलं संपूर्ण टेस्ट झाली, रिझल्ट बघितला आपण. ठीक आहे, अशा पद्धतीनं डॅशबोर्डमध्ये ज्यावेळेस आपण जातो तर डॅशबोर्डमध्ये ज्यावेळेस गेलो आपण तर त्यावेळेस इथं क्रिएट डुप्लिकेट कॉपी आपण दुसरी नवीन एक टेस्ट तयार करू शकतो त्याच कॉपी पेस्ट करून. ठीक आहे, मग बाकीचे ऑप्शन तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन तुमच्या लक्षात येतील. मग लॉगआउट होऊया आपण. लक्ष द्या, आपण सुरुवातीला काय काय शिकलो ते पाहूया. ओके, लॉगआउट होऊया आपण. ठीक आहे, आपण लॉगआउट झालो आहे खरं तर. आता याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित समजून जा आपण काय केलं. टेस्टमोज.com याच्यावर आपण गेलो. टेस्टमोज.com गेल्यानंतर टेस्टमोजवर गेलेलो आहे. टेस्टमोजवर गेल्यानंतर बिल्ड टेस्ट म्हटली. बिल्ड टेस्ट म्हटलं आपण की इथं आपण आपल्या टेस्टचं नाव टाकलं, इथं पासवर्ड टाकला आणि पासवर्ड टाकल्यानंतर क्रिएट टेस्ट म्हटलं आणि आपण पुन्हा एकदा मेनूमध्ये गेलो. तुम्हाला हे जे लेक्चर आहे हे तुम्हाला आवडलं असेल आणि हे खरं तर लेक्चर शिक्षकांसाठी बनवलेलं आहे की जेणेकरून स्टुडंटची एक्झाम कशी घ्यावी हे त्यातून समजणार आहेत. धन्यवाद.
आणि हो, तुम्हाला टेस्ट जर आवडली असेल, हा चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नेक्स्ट लेक्चरला आपण ऑडिओ स्वरूपात क्वेश्चन कसे तयार करायचे आणि त्याची उत्तरं टेक्स्ट स्वरूपात कशी द्यायची हे पाहणार आहोत. धन्यवाद.